तर नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण. आज आहे लक्ष्मीपूजन आणि आई आता बत्ती लावते आणि मी आता जाणार गेटवर. सो खूप सारा एक्सायटेड आहे आणि खूप सारी मज्जा येणार आहे ब्लॉग पूर्ण बघितल्यानंतर. गेटवर गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार की आमच्या बाजारपेठेत कशा प्रकारे चॉकलेट वगैरे वाटली जातात दुकानांच्या इथे आणि किती गर्दी असते. छोटी छोटी मुलं आणि इतर सगळेजण लोक कशा प्रकारे त्या ठिकाणी चॉकलेट वगैरे घेत असतात हे सगळं मी त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला दाखवणार आहे. तर सो व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर मित्रांनो, तयारी वगैरे करून झालेली या आईला आता पण ते आणि मी आता चाललोय गेटवर. सो गेटवरती गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा प्रकारे आमच्याकडे लक्ष्मीपूजन केलं जातं ते. आई गाडीची चावी खाऊ. तर मित्रांनो, सोमती गाडी काढली आणि चालले गेटार. या ठिकाणून आमच्या बाजारपेठेला सुरुवात होते. छोट्या छोट्या मुलांची आणि इतर लोकांची गर्दी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते, तुम्ही बघू शकताय. पण मित्रांनो, एक गोष्ट मात्र खरी आहे की लहानपणाचे दिवस माका आठवले या सगळ्या चित्र बघून. कारण आम्ही लहान असताना पण असेच माझे 4-5 जण मित्र आजूबाजूचे इथे आमच्या या बाजारपेठेमध्येच चॉकलेट जमा करण्यासाठी यायचो आणि ज्या दुकानावर चॉकलेट भारी असायचं ना त्या ठिकाणी 3-4 वेळा आम्ही जायचो. म्हणजे आमची चॉकलेट जास्त व्हायची आणि आवडतं चॉकलेट पण परत परत भेटायचं. सो ही जी मजा आहे ना ती सगळ्यांनी केली नसणार मला माहीत आहे, पण बऱ्याच जणांनी केली पण असणार. गावात असतात ते पोरगे 100% घेतात ही मजा आणि आता ते दिवस आठवतात आणि एक वेगळीच फिलिंग येते. सर डाव्या साईड आमच्या भाईचं दुकान. त्यानंतर आपण तर ही होती माझी बहीण. त्यानंतर आपण जाऊया तळवडे मातून रोडला. या साईडला भरपूर सारी दुकानं आहेत, तुम्ही पाहू शकता आणि गर्दी पण आहे तशी लोकांची. आता आपण जाऊया आमच्या मित्रांकडे, कारण मित्रांशिवाय एनर्जी येणार नाही मला. हे बघा पाऊस लावत आहे इकडे साले सगळे. एन्जॉय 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 ब्रदर्स. चॉकलेट दे बाबू. किती जमली चॉकलेट दाखव. चॉकलेट दाखव किती जमली. बाबू बाबू चॉकलेट दाखव. बाबू चॉकलेट दाखव मला किती जमली. हा भारी मरे. बाबा इले. तर मित्रांनो, ह्यांका सगळ्यांका बघून माका पण येली खुलखुल नाही. मी बरबादला सांगले माका 2 पाऊस होय म्हणा लाव. तिने माका 2 पाऊस लावून दिले आणि त्याच्या आधी माका सांगलं पहिल्यांदा सुरसूर आलाय. मी सुरसूर हातात घेतलंय आणि नंतर पाऊस लाव चालू केलंय. तर पाऊस होतो लाल कलरचो, फुटत बिटात तर भय वाटा होतो. तर सुरुवात केली पावसान. फुकटचा पेटराचा सामान होता. माका काय फक्त मजाच करूची होती म्हणून मी त्यांना सांगले आणखी माका 2-4 पाऊस दिया. त्यांच्याने माका 2-4 पाऊस आणखी दिल्याने ह्यो माझा मित्र अवी पटापट जाऊन पाऊस हाडीत होतो. माका कळला की ह्यांच्याकडे खूप सारा सामान हाडून ठेवलेला हा. म्हणून मी त्यांना सांगले आम्ही एक आयडिया करूया, आपण सगळे मिळून एकत्र पाऊस लावूया. आणि ह्यांच्यानी सगळ्यांनी माझा आयडिया ऐकल्याने आणि सुरुवात केल्याने पाऊस लाव. तर एका टायमात 7-8 पाऊस लावून सगळा पावसाचा सामान सपोर्ट टाकला. माझे सगळे आयडिया ऐका आणि त्यांना येईल खूप मजा. बघता सामान सगळं संपला आणि मी इथून धरलंय वाढ आणि गेलंय चॉकलेटा वाटत त्याचं. त्यांचे सगळे फटाकडे संपले तसे वाट धरले भाईच्या दुकानात. हॅपी दिवाळी. भाई लोकांका बघून तोंडात काहीतरी कोंबी होतो. मी थैसून सटाकले आणि बाकीच्या दुकानांका बघूक लागले. बाकीच्या दुकानांनी भरपूर गर्दी होती, दरवर्षाप्रमाणे लोका जमलेली होती. पण यावर्षी जरा लायटिंग जरा जास्तच केली होती लोकांनी. केळीवाल्या केळ्यांकडे पिवळी लायटिंग लावून आपली केळी आणखी पिवळी केल्या. ह्या सगळ्या बघून मी बसल्या चॉकलेटा वाटूक. लोकांका चॉकलेटा वाटताना भय वाटा होतो, कारण काय चॉकलेटा होती पोली, त्याच्यात काय नव्हता. 5-10 मिनिटे चॉकलेटा वाटून मी कंटाळलो आणि ती या ठिकाणी निघालो. या ठिकाणी एका मित्राने घातलं होतं गॅरेज. त्यांना भेट देऊन मी निघालो तळवडे सावंतवाडी रोडला आणि तिकडून एक राऊंड मारून मी पुन्हा आलो बाजारपेठेमध्ये. बघता बाजारपेठेतली लोकसंख्या कमी होत होती म्हणून मी निवडला आमचा घरी जायचा मार्ग. त्यावेळी दरवर्षी 170 चॉकलेटं जमवणारा माणूस मी आज 4 चॉकलेटं खिशामध्ये घालून जात होतो घरी. पण घरी जाऊन आईला काय दाखवू. देवाची जशी वाट बघतात तशी वाट आई माझी बघत होती. खूप सगळ्या मांजरा पिला माझी का मजुरी झाली बरी गेलीची. मी पण बाजू होते. वाव, वेगवेगळ्या प्रकारची चॉकलेट आहे आपल्याला दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. हे जिलेचं चॉकलेट आहे. चॉकलेट त्याच्यानंतर वाव हे माझ्या आवडीचं चॉकलेट या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर
मँगो. तर खूप प्रकारची चॉकलेट बाबांनी आणलेली आहे. तर बाबांना विचारतो पाय वगैरे दुखतात की का आता? पाय फोडतात माझ्या बाबा. ढकल गाडी आपली करतोय. या बघ या बघ मला असा काढवा मस्त माझा बबली बघ. बबली. उंचा ते कितकी दुकान आहात तरी अंदाजे घेणार? ह्याच्यावरच बघ मरे आता. इथे डबल घेतलंय का एक एक? याक चुकान काहीतरी चुकला दुकान ना त्याचा डबल येईल आता भरूनच बसुरच. जर पाच ह्या काढ बाजू कितकी 10 एक? 10 नाही होय 10 किती सोडते हो मॅट झाले परत गेले. पुन्हा ह्याच्यात परत ह्याच्याने खाली 1-2 म्हणजे 10 एक दुकानं जास्त घातल्या. वा बा कितकी पेढे बिडे ते बुतूर निराळे लाडू निराळे. तर आईन गेली भरण्याची तयारी आणि आई आता भरतरी भरण्यात सगळी चॉकलेट आहात. तो तुम्ही पाहू शकता की एवढी चॉकलेट आता आम्ही भरणीमध्ये भरणार आहोत. बघ कितकी होती मोज हे सर थेल आहे ती. आई मोजतली आणि सांगतील आमका नंबर किती आहे ते. मोज मरे या त्या मोज आई पटापटा मोजून आम्हाला सगळ्यांना सांगणार की चॉकलेट किती आहेत. तर आई कितकी आली चॉकलेट? किती जमली? 225. 225. हो सॉलिड मग आता कितकी 2-3 महिने खाऊ गावतील. टेन्शन नाही. हो या कम गावताला इली पोरा काय भाजी खायचं. स्वस्त. यंदा गावले होते तर मंडळी 225 चॉकलेट आमच्याकडे जमलेली आहे लक्ष्मीपूजनची. बाबांनी जमवली आहे. बाबा फिरायला गेले होते दुकानावर. हो. सो आजचा जो ब्लॉग आहे तो मी इथे संपवतो. तर ब्लॉग जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, चॅनल लाईक करा आणि शेअर करा. आमचे असे छोटे मोठे ब्लॉग येत राहणार. थँक्यू सो मच.